अरे जतन करा, जतन करा. गोमंतकीय हिंदूंच्या बलिदानाचे प्रतीक असलेल्या हातकातरो खांबाचे जतन करा. या स्थळाचं ऐतिहासिक वास्तू म्हणून जतन करा ही एक मागणी आहे आजच्या विषयाची. दुसरं म्हणजे हातकातरो खांबाला संरक्षण पुरवा. म्हणजे आपण बघतो की वाहनं धडक देतात आणि त्या बाजूचा जो काय कचरा आहे तो सगळा ओढून पडला आहे. तसंच या हातकातरो खांबाविषयी पर्यटकांना आणि सगळ्यांना माहिती व्हावी म्हणून तिकडे फलक लावायचे आहेत किंवा आपण पाठी लावायची दगडाची किंवा पितळाची आणि ह्या माहिती गोळा करण्यासाठी इतिहास तज्ज्ञांचा मदत घ्यावी. तसंच गोवा हे पर्यटन क्षेत्र आहे तर पर्यटनाचा एक क्षेत्र म्हणून ह्याला विकसित करावं आणि गोव्याच्या संकेतस्थळावर हातकातरो खांबाविषयी माहिती पुरवावी. समितीच्या वतीने आणि इतर संघटनांनी मिळूनसुद्धा सरकारला विविध वेळा निवेदनं दिली आहेत आणि आंदोलनाचा भाग म्हणून आपण हा विषय लोकांसमोर मांडला होता. हा एक आंदोलनाचा टप्पा म्हणून आज गोवा मुक्ती दिनाच्या निमित्ताने आपण गोमंतकीयाने जे काय शौर्य दाखवलं होतं, धैर्य दाखवलं होतं, पोर्तुगीज राजवटमध्ये जे काय अत्याचार झाले तर ते सोसले तर त्याचा साक्ष आणि प्रतीक म्हणजे हातकातरो खांब आहे. इतिहासाला महत्त्व असतं म्हणजे प्रगत देश जर्मनी, अमेरिका, रशिया हे स्वतःची इतिहासाची वस्तू जपून ठेवतात. कशामुळे की इतिहासातून आपण काहीतरी बोध घेऊ शकतो, आपण शिकू शकतो. तर अशी आपली मागणी आहे की सरकारने ह्याच्याकडे एक ऐतिहासिक वस्तू म्हणून त्याची जतन करून माहिती ठेवावी.